हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भेंडी बटाटा फ्राय। त्यासाठी इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे आणि इथे घेतलेले आहेत मी 2 बटाटे जे मी उभे चिरून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आणि ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे। हिला अशी मी मध्ये एक अशी चीर दिलेली आहे। तर ही पावशेर भेंडी आहे। आता इथे मी तुम्हाला मसाले दाखवते। इथे आहे 1 चमचा धना पावडर, 2 छोटे चमचे पावभाजी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरा पावडर। आणि इथे घेतलेला आहे मी अर्ध्या लिंबाचा रस, जी भेंडीची भाजी झाल्यानंतर आपण टाकणार आहोत। आता आपण भेंडी आणि बटाटा फ्राय करायला सुरुवात करूया। हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, लोखंडी कढई आहे माझी। इथे मी 1 चमचा जिरा टाकते। ह्याच्यामध्ये जिरा आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे। आणि मी इथे घेतलेला आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, जे मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत। त्या पण आपण जिरा थोडासा फुलला तेलामध्ये की मग आपण ॲड करायचे आहे। आता आपण लसूण छान असा फ्राय करायचा आहे ह्याच्यामध्ये तेलामध्ये। हे पहा, बघू शकता छान असा फ्राय होतोय। जास्त कलर चेंज नाही करायचा, कारण भेंडी बटाटा सोबत पण तो फ्राय होईल। त्यात आपण भेंडी आणि बटाटा ॲड करून घ्यायचा आहे। भेंडी तेलावरती परतल्यामुळे काय होतं ना, भेंडी चिकट होत नाही। त्यात आपण छानपैकी भेंडी मिक्स करूया। छान अशी भेंडी मिक्स करायची तेलावरती, म्हणजे चिकट होत नाही। आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला। आता आपण भेंडी जी आहे ना, तिच्यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे। आता आपण मिक्स करून घेऊया भेंडी। आता मी जे तुम्हाला मसाले दाखवले होते ना, ते आपण ॲड करायचे आहे। ह्याच्यासोबतच चवीनुसार मीठ, आता गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण आपण मसाले ॲड केलेले आहेत भेंडीमध्ये, तर मसाले करपले नाही पाहिजे। त्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही बारीक करायचं आहे, गॅसचा फ्लेम लो करायची आहे। आणि ही भेंडी आपण झाकून शिजून देणार आहे कमीत कमी 8 ते 10 मिनिटं। हे पहा, 5-6 मिनिटं झालेली आहेत। आपण एकदम भेंडी मिक्स करून घेऊया। आणि आता आपण ह्याच्यात थोडासा लिंबूचा रस टाकायचा आहे, जो आपण अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे, किंवा 1 चमचा रस। आणि आता आपण ह्याला मिक्स करायचं आहे छानपैकी। भेंडी आपली शिजलेली आहे। आपण चेक करूया की बटाटा शिजलाय की नाही ते। बटाटा शिजायला थोडीशी कसर आहे, तर आपण ह्याच्यामध्ये झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घेऊया। हे पहा, आणखीन 5 मिनिटं झालेली आहे आणि ना आपला बटाटा एकदम छान शिजलेला आहे। तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट झालेला आहे। आता आपली भेंडीची भाजी तयार आहे। ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहे। आता ही भाजी आपली तयार आहे, ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी भेंडी बटाटा फ्राय सगळीकडून दाखवते मी तुम्हाला।
कशी दिसतीये ना टेस्टी यम्मी यम्मी. तर ही बटाटा भेंडी फ्राय तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.